मित्रांनो, आता दुसरा आपण भाग घेऊन आलेला आहे की दशरथ घास. दशरथ घास एक आपल्या भागात महाराष्ट्रात नवीन आलेला चारा आहे. द्विदल चारा आहे. जबरदस्त प्रोटीन असलेला चारा आहे. शेळ्यांना, गायींना, म्हशीला, तबेला, जिथं तुम्ही जनावरं आहेत, घोड्यांना, प्रत्येक जनावराला तुम्ही यूज करू शकता. प्रचंड चांगले ह्याचे फायदे आहेत. कितीही प्रमाणात घातलं तरी ह्याचा बुळकांडी लागण्याचं, प्राण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे बुळकांडी वगैरे किंवा साईड इफेक्ट म्हणतात तो अजिबात नाही आहे. फक्त वर्षातून ह्याच्या 5 ते 6 कापण्या होतात. 50 ते 60 टन एकरी उत्पादन निघतं. द्विदल चारा असल्यामुळे शेळ्या प्रचंड आवडीने खातात. गाया म्हशी तर खातातच, परंतु शेळ्या महत्त्वाचं खूप आवडीनं खातात. आणि ह्याची लागवड वर्षभर केली जाते. त्याचबरोबर ह्याचं एकरी बियाणं 10 ते 12 किलो एकरी बियाणं लागतं. सरी पद्धतीने तुम्ही लावू शकता, वाफा पद्धतीने लावू शकता, ठिबकवरती लावू शकता. पावसाळ्यात दिवसात बियाणावरती प्रक्रिया नाही केली, बियाणं आहे अशी वाफ्यात फेकलं तरी चालतं. परंतु रॉंग सीझन, थंडीत, उन्हाळ्यात जर करायचं असेल तर त्याला गरम पाण्याची प्रक्रिया करावं लागते. ते बियाणं जर कोणाला लागलं तर बियाणं आपल्याकडे मिळेल. ते बियाणं घेतल्यानंतर आपण ते गरम पाण्याची प्रक्रिया वगैरे काळजीनं सांगू. मित्रांनो, हा घास कशा प्रकारे तुम्ही एकदा बघून घ्या. खूप कावळा लुसलुशीत घास आहे. बघा, जनावर प्रचंड आवडीने खातात. एकदम मऊ चारा आहे. तर मित्रांनो, दशरथ घास करायला अवश्य तुम्ही रेफरन्स द्यावा. ज्यांच्याकडे शेळ्या आहेत त्यांना तर हमखास 100% चारा करावा. स्क्रीनवरती आपल्याला नंबर येतो आहे. जर कोणाला ह्याचं बियाणं लागलं तर अवश्य संपर्क करा. CSF 31 जे सुधारित जातीचं कडवळ आहे, जे मल्टी कटिंग म्हणजे 3 ते 4 वर्ष कंटिन्यू कापण्या करत राहायच्या फक्त त्याच्या. थंडीच्या दिवसात वाढ कमी, उन्हाळा पावसाळा प्रचंड वाढ, वर्षाकाठी 6 कापण्या आरामशीर होतात. हैदराबाद युनिव्हर्सिटीनं तयार केलेलं बहुवार्षिक कडवळ आहे. तर हे कडवळ आपल्या कडवळासारखंच आहे, परंतु फक्त कटिंग जास्त होतात. आणि साधारण 1 एकरला 3 ते 4 किलो बियाणं लागतं. प्रचंड पुरवणीचा चारा म्हटलं तरी काही हरकत नाही. जनावरं एकदम आवडीनं खातात. तर कशा पद्धतीनं आता चारा मोठ्या प्रमाणात नाही आहे, आम कटिंग करून फुटून आलेला चारा आहे. तर कशा पद्धतीने ह्याचा फुटतो ते तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, हे बघा, तर मित्रांनो, हा घास तुम्ही अवश्य लावा. एक वेळ तुम्ही ट्राय करून बघा तुम्हाला रिझल्ट कसा मिळतोय. कमी अर्धा किलो किंवा 1 किलो जरी बियाणं घेतलं तरी 10 गुंठे क्षेत्र होतं 1 किलोमध्ये. एकरी फक्त 3 ते 4 किलो बियाणं लागतं. आणि हे बियाणं जास्त महाग पण नसतं. 800 रुपये किलो बियाणं आहे. 1 एकरमध्ये 2400 ते 3200 रुपयाचं फक्त बियाणं लागतं. परंतु एकदा लागवड केली की 3 ते 4 वर्ष कंटिन्यू चालतं. थंडीत फक्त वाढ मंद होती, उंची कमी राहते, परंतु बाकी वर्षभर त्याचा खूप चांगला पुरवठा होऊ शकतो. तर मित्रांनो, ज्यांना नेहमी शेतीची मशागत करणं शक्य होत नाही, जिथं अशी जागा काय असतात की तिथं नेहमीच नांगरटी जाण्यासाठी ट्रॅक्टर म्हणा किंवा बैल म्हणा जाणं शक्य होत नाही, आजूबाजूला रस्ता नसतो, त्या ठिकाणी तुम्ही हा घास लावून कंटिन्यू 2-3 वर्ष चालवायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, पुढचा भाग घेऊन लवकरच येऊया. ज्यांना आपली माहिती किंवा आपला व्हिडिओ आवडतोय, चांगलं वाटतं, त्यांना अवश्य कमेंट करा खाली कमेंट बॉक्समध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.